आम्ही केलाय त्यांचं कोणाचाही काही 1% पण हे नाही. भविष्य सांगायला लागला आणि 2 महिने राजीनामा जसं मला भेटून गेला त्यांना चालत नाही. कान पुढे गेला तरी कान पडत मारले सांगायची गोष्ट वेगळी. हे सगळं खोटं. केंद्रीय मंत्री राजीनामा खाली माझा पक्ष या राज्यात आज सत्तेवर आहे, पुढे सत्तेवर ठेवायचं आहे. माननीय मोदी साहेबांच्या सरकारमध्ये 40 पेक्षा जास्त 42 45 खासदार पाठवायचे या तयारीला आम्ही लागलोय. त्यामुळे खासदार पण या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचाच. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप.